मित्रांनो, आपला फोन चोरीला गेला किंवा आपला फोन कुठे हरवला की आपण लगेच पोलीस स्टेशनमध्ये तक्रार करतो। पण आता तुम्हाला पोलीस स्टेशनमध्ये तक्रार करण्याची गरज नाही। तुम्ही तुमचा मोबाईल स्वतःही झांबलू शकता, म्हणजे सापडू शकता। यासाठी तुमची मदत भारत सरकार सुद्धा करेल। तुम्ही तुमच्या मोबाईलला ब्लॉक करू शकता आणि त्याचबरोबर तुमचा मोबाईल तुमच्या हातात आल्यानंतर तुम्ही त्याला अनब्लॉकही करू शकता। यासाठी भारत सरकारने टेलिकम्युनिकेशन डिपार्टमेंटने सेंट्रल इक्विपमेंट आयडेंटिटी रजिस्टर नावाचा एक प्रोजेक्ट सुरू केला आहे। या प्रोजेक्टचा उद्देश हाच आहे की ज्या पण मोबाईल चोरी होण्याच्या घटना आहे यावरती थोडा आळ घालता आला पाहिजे, एवढाच या प्रोजेक्टचा उद्देश आहे। आता यावरून तुम्ही तुमचा मोबाईल कसा ब्लॉक करू शकता हेही समजून घ्या। ही जी वरती वेबसाईट दिसते मित्रांनो, या वेबसाईट वरती गेल्यानंतर तुम्हाला त्या वेबसाईटच्या होम पेज वरती ब्लॉक स्टोलन किंवा लॉस्ट माय मोबाईल असं एक ऑप्शन दिसेल। त्या ऑप्शन वरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी तुमच्याकडून काही थोडी माहिती मागितली जाईल, जसं की तुमच्या मोबाईलचा मॉडेल नंबर, IMEI नंबर, दोन प्रकारचे आपल्या फोनचे IMEI नंबर राहतात, अशी थोडीफार माहिती तुम्हाला मागितली जाईल। त्यानंतर तुम्ही तुमच्या फोनला ब्लॉक करू शकता।